कांद्याच्या मोठ्या प्रमाणात झालेल्या उत्पादनामुळे कांद्याचे बाजार भाव कमी झाल्याने हताश झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकार 15,000 टन कांदा शेतकऱ्यांकडून खरेदी करणार आहे. मोठ्या प्रमाणात उत्पादन झाल्यामुळे कांद्याच्या भावात प्रचंड घसरण झाल्यामुळे हताश झालेल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारने दिलासा दिला आहे. शेतकऱ्यांकडून 15,000 टन कांदा खरेदी करण्याची घोषणा केंद्र सरकारने बुधवारी केली. लोकसभेत शून्य प्रहरात मनोज राजोरिया यांनी कांद्याचा मुद्दा मांडल्यावर अन्न पुरवठा मंत्री रामविलास पासवान म्हणाले की सरकारने 15,000 टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी राज्यांमध्ये पथके पाठवण्यात येणार आहेत. गेल्या वर्षी कांद्याचे 189 लाख टन उत्पादन झाले. त्या तुलनेत यंदा 203 लाख टन कांदा झाला. भाव वाढले की कांदा ग्राहकांच्या डोळ्यात पाणी आणतो, भाव घसरले की शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येते. सध्या 2 ते 3 रुपये किलो दराने कांदा विकला जात आहे. नाशिक मध्ये आधीच साठवण सुविधा असल्यामुळे तेथे कांदा खरेदी सुरू करण्यात आली आहे. भारतीय अन्न महामंडळाची गोदामे बटाटा आणि कांदा साठवण्यासाठी उपयुक्त नाही, त्यामुळे सरकार खासगी क्षेत्रालाही कांदा खरेदीसाठी निमंत्रित करत आहे, असे पासवान म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महाराष्ट्राची लाईफलाईन, अहमदनगर.